बघावं, कारण एकतर हिंदुत्वापासून लांब गेलेलेच आहेत. आता मतासाठी कोणाकोणाच्या मागून जाणार मला माहिती नाही. आपण बघितलं आहे की काँग्रेससारखा एक राष्ट्रीय पक्ष कशामुळे त्याची हानी झाली, तर एका विशिष्ट समाजाची आपल्याला मतं पाहिजे, त्याच्यासाठी त्या समाजाला खुश करण्यासाठी जे जे काही त्यांनी केलं त्याचा परिणाम असा झाला की समाज तर बरोबर राहिलेच नाही, परंतु काँग्रेससारखा राष्ट्रव्यापी पक्ष हा अनेक ठिकाणी पराभूत झाला आणि पुढच्या काळामध्ये तो राष्ट्रव्यापी राहील की नाही अशी सुद्धा परिस्थिती निर्माण झाली. मग ज्या बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा मुद्दा उचलला, हिंदुत्वासाठी लढा दिला, ते संपूर्ण विसरून गेलेले आहेत आणि किती कोणाच्या पाठीमागून धावायचं याच्या मर्यादासुद्धा त्यांनी संपूर्णपणे सोडलेल्या आहेत आणि म्हणून त्यांच्याबद्दल काहीही बोलण्याचं माझी तयारी नाही. मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही बाळासाहेबांच्या विचाराबरोबर आहोत, म्हणून आम्ही शिवसैनिक आहोत. जे शिवसैनिक मागे राहिलेले आहेत त्यांना मी सांगतो की आजचं संजय राऊतांचं तुम्ही स्टेटमेंट वाचा आणि अशाच पद्धतीने जर शिवसेनेची वाटचाल होणार असेल तर हे स्फुल्लिंग का निर्माण केलं बाळासाहेबांनी जनतेच्या मनामध्ये याचासुद्धा विचार झाला पाहिजे. आणि मतासाठी काही करायचं हे आयुष्यामध्ये कधीही बाळासाहेबांनी केलं नाही, आम्हीसुद्धा करणार नाही. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे शांतता आहे, ही शांतता अबाधित राहील असंच काम आमच्या सरकारकडून घडेल. दुसरं ठामपणे बोलताय की दंगली एकाच वेळेस 2 टेंडर निघालेले आहेत कसं बघताय? नाही, काही वेळेला तांत्रिक चुका होत असतात आणि त्याच्यामुळे मला वाटतं की याच्याकडे या दृष्टीने बघता कामा नये. जर चूक झालेली असेल तर आपण कॉरोगंडम काढून ती चूक दुरुस्त करू शकतो, तशी प्रोव्हिजन नेहमीच सिस्टीममध्ये असते आणि त्यांनी कॉरोगंडम काढावा आणि त्या संदर्भातली ती चूक दुरुस्त करावी एवढंच मी सांगू शकतो. पण ज्या वस्तू आहेत, खेळणी आहेत, ज्या बाजार मूल्यामध्ये 400-500 रुपयाच्या आहेत त्या 1000 रुपयापर्यंत घेतल्याच्या असं देखील आहेत आणि ज्या कंपन्यांकडून मागवलं होतं ते देखील फर्जी कंपन्यात असं देखील कळतं. नाही, हे कसं आहे की या संदर्भात त्या डिपार्टमेंटचे जे मंत्री आहेत ते उत्तर देऊ शकतात, परंतु मला जोपर्यंत माहिती आहे त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीचं टेंडर काढायला लागेल आणि टेंडर काढल्यानंतर जो लोएस्ट असतो त्यालाच ते टेंडर द्यायला लागतं आणि त्याच्या संदर्भात त्याचं स्पेसिफिकेशन काय असावं त्याच्यासाठी तज्ज्ञांकडून हे स्पेसिफिकेशन मागवले जातात. समजा आय टीचं असेल तर आय टी डिपार्टमेंटकडून हे स्पेसिफिकेशन मागवले जातात. आपण म्हणता त्याप्रमाणे जी शैक्षणिक खेळणी असतील तर त्याच्या संदर्भात सुद्धा जी एक्सपर्ट इन्स्टिट्यूट असेल त्यांच्याकडून स्पेसिफिकेशन मागवले जातात आणि त्या स्पेसिफिकेशनप्रमाणे ती खेळणी नसतील तर मग निश्चितपणे त्याच्यावर ॲक्शन घेता येईल. परंतु जर स्पेसिफिकेशनप्रमाणे ती खेळणी असतील किंवा आपण म्हणता त्याप्रमाणे कमी रेटला उपलब्ध असतील तर ते जे व्हेंडर असतील त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही शासनाचं जाऊन टेंडर भरा आणि त्या किमतीला ती खेळणी अवेलेबल करून द्या. शासन नेहमी त्याचं स्वागतच करेल. सर, संजय राऊतांचं जे वक्तव्य आहे ते ठामपणे म्हणतायत की कुठेतरी पडद्यामागं हे सगळं घडतंय आणि दंगली जे आहेत ते होणार आहेत कारण निवडणुका होण्याआधी यांना हे सगळं करायचं आहे सत्ताधाऱ्यांना, असं ठामपणे ते म्हणतात. अहो, हे संजय राऊत कोण आहे तुम्ही विचार करा ना. जे मुद्दे पाडण्याची भाषा करत होते, जे दंगली पेटवण्याची भाषा करत होते त्यांचंच नावच संजय राऊत असतं, म्हणून तुम्ही त्यांचं एवढ्या सिरियसली का घेता? आज भारतामध्ये कोणी त्यांना सिरियसली घेत नाही. पूर्वीच्या काळामध्ये एक काळ असा होता की सामना वृत्तपत्र होतं शिवसेनेचं आणि शिवसेना काय सांगते हे सामनाद्वारे लोकांना कळत होतं. आज त्या सामनाची जी एक कीर्ती होती किंवा त्याच्यावर डिपेंडेबिलिटी होती ही संजय राऊतांच्यामुळे कमी झालेली आहे. ते बोलतात त्यांनी आपल्या भाषणाला मर्यादा घातल्या पाहिजे. शेवटी दंगली की भाषा बोलणं हे सुद्धा चुकीचं होतं की ज्याच्यामुळे दंगली भडकवू शकतात आणि त्याच्यामुळे कदाचित त्यांना दंगली भडकवायच्या असतील म्हणून ते जर विधान करत असतील तर शासनाने याची चौकशी केली पाहिजे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे असं मला मुंबईच्या बेस्ट बसवरती कर्नाटक सरकारची जाहिरात आहे. याच्यावरती जितेंद्र आव्हाडांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं की जर तुम्हाला कर्नाटक सरकारची जाहिरात करायची आहे तर त्यांनी ट्रिपच आयोजित करावी असं देखील त्यांनी म्हटलं. लवकरात लवकर जाहिराती काढा अन्यथा आम्ही बस पेटवू आणि बस फोडू असं त्यांनी बघा. हा मुद्दा मला तपासून बघायला लागेल. शेवटी BSTC हे कमर्शियल डिपार्टमेंट असतं आणि ज्याला जाहिराती द्यायच्या आहेत UP गव्हर्नमेंटच्या जाहिराती येतात आमच्या पेपरमध्ये, कर्नाटक गव्हर्नमेंटच्या अनेक जाहिराती मी पेपरमध्ये वाचलेल्या आहेत. कुठल्याही मुद्द्याला कुठेही नेऊन टेकवायचं याला काही अर्थ नाही. मग त्या जाहिरातीला आपण का ऑब्जेक्शन घेतलं नाही? बेंगलोरला ज्यावेळेला इन्व्हेस्टमेंट समिट झाली त्यावेळेला 1-1 पेजची जाहिरात सगळ्या वृत्तपत्रांमध्ये आलेली आहे. शेवटी भारत हा एक देश आहे
तिथं कोणी जाऊन कुठे जाहिरात करावी हे प्रत्येकाला त्याची मुभा आहे. कर्नाटक हा आमचा शत्रू नाही. आमचा मुद्दा बेळगावपुरता मर्यादित आहे आणि बेळगावसाठी 3 सदस्यांची महाराष्ट्राचे 3 सदस्य आणि कर्नाटकाचे 3 सदस्य अशी 6 मंत्र्यांची समिती स्थापन झालेली आहे. आणि ह्या 6 मंत्र्यांची समिती झाल्यानंतर त्याचं पहिलं कार्य काय असेल की तिथल्या लोकांना न्याय मिळावा. त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. तुम्ही एवढी वर्ष सत्तेवर होता, तुम्ही का कमिटी करू शकला नाही? ही डायलॉगची प्रोसेस तुम्ही का सुरू करू शकला नाही? शेवटी भांडत बसणं आणि त्याच्यामध्ये सीमावासियांचं बळी पडणं याच्या पलीकडे तुम्हाला प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं आहे. आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही निधी दिला, त्याच्यावर त्यांनी स्टे का आणला हे आम्ही मंत्रिमंडळाच्या परिषदेमध्ये विचारू ना. तुम्ही आमच्याकडच्या संस्थांना ग्रँट देता, त्याला महाराष्ट्र कधी ऑब्जेक्शन घेत नाही. मग तुम्ही आमच्या बाबतीत का ऑब्जेक्शन घेता? आम्हाला सुद्धा हा प्रश्न मंत्रिमंडळाच्या एकत्रित बैठकीमध्ये मांडायला लागेल आणि त्याच्यामध्ये सुटला नाही तर आम्हाला केंद्रीय गृहमंत्र्यांच्याकडे जायला लागेल आणि त्यांच्याकडे हा प्रश्न मांडायला लागेल. प्रत्येक प्रश्न मांडण्यासाठी व्यासपीठं असतात, त्या व्यासपीठावर तो प्रश्न मांडला गेला पाहिजे. उगाच कुठल्याही गोष्टीचं राजकारण करण्यामध्ये काहीही अर्थ नसतो. माझी त्यांना विनंती आहे की त्यांना जर काय करायचं असेल तर त्यांच्या ज्या काही सूचना असतील चांगल्या सीमा भागाबद्दलच्या आमच्याकडे द्याव्या. मी सुद्धा त्या कमिटीचा सदस्य आहे. आम्ही ते कर्नाटक शासनापर्यंत पोहोचू आणि आमच्या सीमावासियांना जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निकाल लागणार नाही तोपर्यंत त्यांचं जीवन कसं सुसह्य होईल या संदर्भात जे जे करायला लागेल महाराष्ट्र शासन ते करेल. शेवटचा प्रश्न, उपकरांवर वेतन कपातीचे संकट आहे. शिक्षण अधिकाऱ्यांनी असे आदेश काढले, असं काही होणार आहे का? कारण की शिक्षण संघटनांनी मागणी केलेली आहे, आमचा पगार कुठेही कपात केला जाऊ नये. नाही, याचा जो निर्णय आहे हा वरिष्ठ स्तरावर होतो. कारण या शिक्षण विभागापुरता हा प्रश्न मर्यादित नाही. सर्वच डिपार्टमेंटची लोक संपावर गेलेली होती. तर या संदर्भात जो काही निर्णय मुख्यमंत्री महोदय संघटनांबरोबर बसून घेतील तो शिक्षण विभागावर सुद्धा बंधनकारक राहील. परंतु जे अधिकारी असतील ते त्यांच्या नियमानुसार ही कारवाई करत असतील आणि जर राज्याकडून तसे आदेश केले दुसरं काही करणार नाही, त्या कपात करणार. खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की दुसऱ्यांची डोकी आम्हाला कामासाठी लागत नाही. राज ठाकरे यांचं त्यांनी नाव घेतलं नाही, मात्र निर्देश त्यांच्याकडे. एक गोष्ट अशी आहे की त्यांचं बाबतीत जे काय बोलायचं राज ठाकरे साहेब बोलतात आणि संजय राऊतजींनी जर काय बोललेलं असेल तर राजसाहेब एवढे सक्षम आहेत की त्यांच्या प्रश्नाची ते उत्तरसुद्धा देऊ शकणार नाही. एवढं चांगलं वक्तृत्व हे देवाने त्यांना दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांच्या सभेला जशी गर्दी होते तशीच गर्दी ही राजसाहेबांच्या सभेला सुद्धा होते आणि त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याबद्दल बोलणंच चुकीचं आहे असं मला स्वतःला वाटतं. एक तरी सभा स्वतः संजय राऊतनी घेऊन दाखवावी ज्याला 10% लोक राजसाहेबांच्या सभे एवढी संजय राऊत म्हणून. उद्धवसाहेब गेले तर राजसाहेबांच्या खालोखाल उद्धवसाहेबांना जमत असेल ही सगळी बाळासाहेबांची एक पुण्याई आहे. शिंदेसाहेब गेला तर तिथंसुद्धा लाखो लोकांची गर्दी जमते. तुम्ही बघितलेलं आहे की उद्धवसाहेबांच्या सभेपेक्षा दुप्पट गर्दी ही खेडला जमलेली होती आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्यांना चिडवत राहायचं असं आम्ही कधी करत नाही आणि चिडवत राहण्याशिवाय दुसरं काहीही संजय राऊत करत नाही. आणि त्याच्यामुळे आजसुद्धा जे काय त्यांच्याबद्दल बोललं गेलं त्याचा खुलासा ते करू शकले नाही की ते नेमकं शिवसेनेचं नुकसान करतात आणि राष्ट्रवादीचं हित करण्याचा प्रयत्न करतायत. ही जी त्यांची भूमिका आहे ह्याच्याबद्दल कधीतरी तुम्ही सकाळच्या वेळेला 9 वाजता जात असणार त्यांच्या घरी, त्याला तुम्ही त्यांना ह्याच्याबद्दल अवश्य विचारावं अशी मी आपल्याला विनंती करतो. काल देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे विधानभवनामध्ये एकत्र चालत आले, त्यावेळी अनेक राजकीय प्रश्न, शंका कुशंका सुरू झाल्यात. आपली काय प्रतिक्रिया? नाही, मला असं वाटतं की उद्धवसाहेब एक महाराष्ट्राचे नेते आहेत. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे नेते आहेत. महाराष्ट्राचं ही संस्कृती राहिलेली आहे की सुसंस्कृतपणा हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे आणि त्याच्यामुळे कोणी समोर आल्यानंतर त्यांना नमस्कार करणं, त्यांच्याशी 4 चांगल्या गोष्टी करणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. बघितल्यानंतर तोंड फिरवणं ही महाराष्ट्राची संस्कृती बिलकुल नाही आणि त्याच्यामुळे दोघांची भेट झाली, चांगली घटना आहे आणि त्याच्यामुळे काही चर्चा झाली असली तर ती महाराष्ट्राच्या हिताचीच झालेली असेल याच्याबद्दल मला खात्री आहे. राज्यातले उद्योग परराज्यात गेले, यानंतर उद्योगमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की श्वेतपत्रिका लवकरच काढू, मात्र अद्याप श्वेतपत्रिका काढली. खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो